विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरेंनी अलीकडेच ठाकरेंची साथ सोडून सीएम शिंदेंना पाठिंबा दिला। बदललेल्या परिस्थितीवरून सध्या कोकणी माणूस संभ्रमात आहे। याचा परिणाम होणाऱ्या इलेक्शनमध्ये दिसून येईल का, असा प्रश्न पत्रकार परिषदेत कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरस्कर यांनी विचारला। यावेळी उत्तर देताना काय म्हणालेत नीलम गोरे, पाहूयात। शिवसेनेचे 2 गट झाले, राष्ट्रवादीचे 2 गट झाले। याच्यामध्ये तळागाळातला जो कार्यकर्ता आहे की जो हात देत असतो सगळ्या उमेदवारांना, तो संभ्रमावस्थेत आहे की आज आम्ही दोघेजण एकत्र आहोत, परंतु उद्या आमच्या वरिष्ठांनी काहीतरी वेगळा विचार घेतलाय म्हणून आम्ही दुश्मन झालोय। तर हे अजून तितकंसं कोकणी माणसाच्या मनात रुतलेलं नाही। याचा परिणाम ह्या इलेक्शनमध्ये दिसेल का? असे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की संभ्रम म्हणण्यापेक्षा थोडा सामान्य कार्यकर्ता दुःखात असू शकतो, कारण इतकी वर्ष ज्यांच्याबरोबर काम केलं तर त्याच्यामध्ये आपण ती भूमिका घेऊ शकत नाही म्हटल्यावरती त्यांना तणाव असतोय। एखादं जेव्हा मोठी घटना घडते कुटुंबात दुःखाची, तर त्यातून सावरायलाही माणसाला वेळ द्यावा लागतो। आणि म्हणून मी तुमच्यामार्फत आवाहन करीन की जे कार्यकर्ते असे द्विधा मनोवस्थेत असतील तर त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भगवद्गीतेत जे सांगितलेलं आहे की जे गेलेले आहेत आपल्या आयुष्यातून त्यांचा तुम्ही विचार करू नका, आपण आपलं कर्म जे आहे, आपलं जे कार्य आहे राजकीय, त्याचा विचार करा। कारण दुःखाला काही अर्थ नाही। बरेचसे लोक मला असे माहिती आहेत की आपण जाताना आपल्या अंगावर शिवसेनेची बाळासाहेबांची शाल पडली पाहिजे, हा सुद्धा विचार करून थांबणारे लोक आहेत। मी एबीपीवर बोलले होते की मी सुद्धा प्रचंड तणावातून गेले या सगळ्या परिस्थितीमध्ये। तर शेवटी असं आहे की आपल्याला तत्व काय होती बाळासाहेब ठाकरेंची, त्या तत्वाच्या नुसार कोण चालतंय हा विचार केला तर त्यांना स्पष्ट होईल। साधी गोष्ट आहे की जे आमचे एनडीएचे उमेदवार सोडून कोणालाही मतदान करतील तर तिथे जाऊन ते संपूर्णपणाने राष्ट्रीय भूमिकेच्या विरोधात पंक्तीला जाऊन बसणार असतील तर त्याला काही अर्थच नाही आहे ना। फरफटच चाललेले आहेत कुठेतरी। शेवटी जेव्हा लक्षात येईल की आपण कुठे गेलो त्यावेळेला परत फिरण्यासाठी रस्ता राहिलेला नसेल। ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला जे दिसत आहेत ते एखादेच त्यांच्या काही कारणं असतील, डोळ्यावर झापड आली असेल, चकवा झाला असेल, असं काही असू शकतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।